अंधेरीमधील सगळ्यात हॅपनिंग आणि ग्लॅमरस जागा म्हणजे अंधेरी पश्चिम म्हणजेच वेस्टमधील लोखंडवाला मार्केट. चित्रपट, मालिका, वेब सिरीज ह्या सगळ्या चंदेरी दुनियेची खरी नगरी म्हणजे मुंबई आणि या नगरीची राजधानी अर्थात अंधेरी लोखंडवाला. त्यामुळे हा परिसर संपूर्ण मुंबईकरांचाच नव्हे तर इथे येणाऱ्या प्रत्येकाचा खूप जवळचा आणि जिव्हाळ्याचा आहे. चला तर मग या परिसराचा एक छोटा फेरफटका मारूया. अनेक फिल्मी सितारे इथे राहतात, म्हणूनच इथे फॅशनला खूप महत्त्व आहे आणि हे मार्केट पाहताना त्याचा प्रत्यय सतत येत राहतो. फॅशन जगातला सगळ्यात नवीन ट्रेंड तुम्हाला या मार्केटमध्ये नेहमीच पाहायला मिळेल. ह्यामध्ये सगळ्या प्रकारचे ट्रेंड आपल्याला दिसतात, अगदी ट्रेडिशनल पासून ते वेस्टर्न पर्यंत. या मार्केटचा फेरफटका मारताना फक्त मनाचीच नाही तर पोटाची देखील इच्छा पूर्ण होते.
ह्याचे कारण इथे असलेले उत्तम फूड स्टॉल आणि हॉटेल पोटाची इच्छा मनसोक्त पूर्ण करतात. ह्या मार्केटमध्ये 5 रुपयांच्या फुग्यापासून ते सोन्यांच्या दागिन्यांच्या दुकानांपर्यंत सर्व काही या भागामध्ये आहे.